नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो लॅमेंट रोड खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. आता आम्ही चाललोय लॅमेंटर रोड गाईस. असं बोलायचं गाईस. गाईस आता आम्हाला काय गाईस काय दिसू शकत नाही. आता आपण खूप ट्रॅफिक मध्ये अडकलो. गाईस आम्ही रोड चुकलो होतो. डायरेक्ट निघलो आम्ही बँड्राला. किसी के साथ फ्रॉड नहीं बोल के कमाया रहेगा. गलत आपका चैनल नहीं है. तो ये आया था यूट्यूबर, मेरे को वीडियो बनाता था वो. ठीक है बना. मार्केट में होने वाले स्कैम से अभी आप बच सकते हो. तो थैंक यू असू भाई, आप आए और ऐसे कस्टमरों को भेजते रहना. प्रोवाइड करो. राईडला ना. डिझेल आहे. चला आता ब्लॉग शॉर्ट पर्यंत बघा. मराठीत करायचे का? हा मराठीतच बाई. हिंदी आपल्या जमत नाही बाई. आणि आम्ही आज तिथे चाललेलो फक्त गेमिंग पीसी घेण्यासाठी. गेमिंग पीसी. यस. नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय लॅमेंटर रोडला. म्हणजे तिथं म्हणजे जाण्याचं कारण असं का आम्हाला घ्यायचा आहे पीसी, तो पण प्रॉपर गेमिंग पीसी. तर आम्ही तो घ्यायला जाणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आम्ही आता हवेला आहोत. टोल नाका, बडगा टोल नाका. काय चालू चला खोलला. थोडा टाइम लागला टोलला नाही खोलायला. तरी ओळखली नाही गाडी खोलली. गट मध्ये खोलला ना. थोडा टाइम लावला खोलायला. टोल आता रोड बघा कसे आहेत. रोडचं काम कधी करणार काय माहिती लोक. बघा कसे खड्डे आहे बघा. आता आपण पोहोचलोय संग्रीला वॉटर पार्कच्या इथे. आणि संजीला वॉटर पार्क आपल्या इथंच आहे. आणि संग्रीला वॉटर तुम्ही बघू पार्क शकता तुम्ही बघू इकडे. शकता या इथे पेट्रोल कधी पंपाच्या मागे. भारत पेट्रोलियम इथे हा बघू शकतो तुम्ही. मग हा संग्रीला पेट्रोल वॉटर पंप आहे. पार्क. आणि इथे बघा इथे नाव आहे संग्रीला वॉटर पार्क रिसॉर्ट. सॉरी रिसॉर्ट. आपण आता आलोय आसनगाववरून. काही कारणास्तव आम्हाला तिथून ब्लॉग नाही बनवता आला, त्यामुळे आम्ही तिथून स्टार्ट केला आहे. आसनगाव ते ठाणे आम्हाला 1 तासा प्रवास आहे. तिथून ठाणे ते लॅमेंटन 1 तासा प्रवास. म्हणजे आम्हाला समजा ट्रॅफिक लागली तर आम्हाला जायला अर्धा तास ट्रॅफिक मध्ये. पण टोटल आमचे 2.5 तास जातील. बायपास आहे हा. तुम्ही भिवंडीला जाऊ शकता. लावटी मार्केट म्हणजे कपड्यांचं मार्केट आहे तिथे. तिकडे सगळे तुम्हाला कपड्याचे मार्केट. ही आमची पब्लिक. हे बघू शकता. काशी पण काय दिसत नाही आता. लय मोठा काय मग पब्लिक चला. हा तुम्ही बघू तुम्ही पण शकता. येता हा का? रोहित दादा, हा राहुल दादा आणि हा संदीप दादा. हा खास पीसी घेण्यासाठी. त्याला सर्व माहित आहे पीसीचं. हा गोटीवरून आलेला आहे. आणि हा शुभम आणि आम्ही टोटल 6 जण आहोत. तर आम्ही चाललेलो आता लॅमेंटर रोड. गाईस तुम्ही बघू शकता
करून आलाय गाईज. आता आम्ही चाललोय लॅमेंटर रोड गाईज. असं बोलायचं गाईज. किती पाऊस आला गाईज बघा गाईज. आता आम्हाला गाईज काय दिसू शकत नाही गाईज. काचा पण लवकर होत नाही गाईज. वरती होत नाही गाईज. बघा हे कसे दिसतात पावसात बघा गाईज. बघा गाईज गाईज. आता आपण पोहोचलो आहे गाईज. कुठं पोहोचलो काय रे लगेच ऊन आला. काय खेळ झालो काय समजत नाही. मध्ये ऊन येतो मध्ये पाऊस येतो. काय यार आपण कल्याण बायपासला पोहोचलो. कल्याण बायपास. टाइम किती आला रे? 11:15 वाजले. 11:15. अर्धा पाऊस. 10:30 घरातून निघलो आपण. नाश्ता विश्ता करू. हे बघ PN पार्क इथं आहे. ओम साई पार्क इथं पार्क करता का रे? इथून आपल्या पाय जायला लागेल. इथून ओला बुक करून आहे इकडे. त्यापेक्षा बुक आम्ही पहिले आता 2 दिवस झाले तिथे जाऊन आलो. 2 दिवसापूर्वीच तिथे आम्ही कोटेशन वगैरे काढलं. तर आम्ही आता बघूया कुठे जाणार. तिथेच जाणार आपण. पण कोणत्या दुकानात घ्यायचं बघू आपण. गावात तुला एवढी घाई कशी आहे? हो भाऊ हे पप्पी घेतो का गावात? तो काही कमीपणा घे नाही बाई. आता तर काहीच नाही. सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी भरपूर traffic. खूपच पुरा जाम होतं. Few inches later. ट्रॅफिक बघा किती. इथून ठाणा 15 मिनिटावर इथून ठाणा आहे गाईज. आपण बघू शकतो इथे ट्रॉफिक लागले गाईज. बघा किती ट्रॉफिक आहे गाईज. आता आपल्याला जायचे कुठे जायचे? लॅमेंटर रोडला. पण ट्रॅफिक लागले गाईज. गाईच एक होता रील्स गाईच ब्लॉगिंग कसं करायचं. गाय तिथं नाव आहे. गाईच आम्ही याला पाणी घालून मोठं केलं. गाईच हे माझं घर आहे. हे हॉल संडास माझे पप्पा गेले गाईज. नंतर संडास का म्हणतो. गाय ते आमचं संडास आहे. टोकतो कोण रे पप्पा आहे आतमध्ये. आता आपण ठाण्याला आता हा ब्रिज क्रॉस केला ना आपण ठाण्यामध्ये एंट्री मारू. ठाण्यामध्ये एंट्री मारणार आहोत. आपण खूप ट्रॅफिक मध्ये अडकलोय जरा. आपण इकडे अरे गाडीचा नंबर हो मग अजून 1 तास. तिथं आला असेल एक तास लागेल आपल्याला. याच्यावर टोलवर. हा का आता दादर
कुर्ला आणि दादर घाटकोपर सोडला आपण. आता कुर्ला, दादर, बायखळा हीच कामं करू की. एक काय त्या साईडनी काय एवढी ट्रॅफिक चालले रे? पुढं छान आहे का त्या साईडला? आपल्याला सरळ जायचं ना? पुलावरून जायचं आपल्याला. ते कर जरा. हा सरळच आहे आपलं, सरळच. जाऊया गाणी फिरूया पाखरा संग. गाईस आम्ही रोड चुकलो होतो. डायरेक्ट निघलो आम्ही बँड्राला. सीन असं झालं आम्ही कुर्ल्याला न निघता डायरेक्ट बँड्राला निघलोय. बघू आता. मित्रांनो बघू शकता आम्ही आता आलेलो आहे लॅमेंटर रोडला. इथून सर्व इलेक्ट्रॉनिकची दुकानं चालू होतात. तर आम्ही आता जाणार आहोत प्राईम कम्प्युटर. प्राईम कॉम्प्युटर्स तुम्ही येऊ शकता. कम होने के चाहिए. अभी आप जा सकते गेमिंग पीसी भाई आपके सपोर्ट से ही आगे बढ़ेगा, एक दूसरे कस्टमर से बढ़ता आगे. और अपन ज़्यादा हड़पने की करेंगे तो एक बार कमाएंगे, फिर दूसरे बार कस्टमर मालूम पड़ने के बाद नहीं आएगा कोई. देख लो मैंने किसी के साथ फ्रॉड नहीं किया, बोल के कमाया रहेगा. गलत नहीं, चैनल नहीं है. तो ये आया था यूट्यूबर, मैंने तो वीडियो बनाता था वो. ठीक है बना. कौन सा यूट्यूबर था? अभी वीडियो आज अपलोड करेगा जस्ट. मैं चैनल बताया क्या आपको? कर दूंगा आप नंबर लेके. क्योंकि हम भी स्टार्ट कर रहे हैं ना यूट्यूब. अच्छा बेस्ट है यूट्यूब अभी बहुत है. एक सूरज भाई दे दो. Yeah, let's go. अच्छा असं पाहिजे का त्यांना? आपण बघू ना. हे आहे इथं नको. Gonna be a star, man. Life's like a blur. When you're working this hard till you get what you deserve. Yeah, I ain't taking a backseat. I'm passing anybody else who is rapping. I'm nasty. Ain't nobody able to catch me. They gasping. They cannot compare. They can't match me. I'm an आमचा athlete. बजेट होता 1.20चा होता. 1 लाखाचा होता. वर चेंज टाकले आम्ही फक्त मध्यस्थी. वरती गेल्या जरा. त्याच्यामुळे सांगितलेलं गेलो तर मी सगळ्यांना पीसी घेऊन जाईल. हो का? बघ बोलला का ह्यो? हा बोललाय व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना पीसी घेऊन द्यायचा. अभी मजा आएगा ना. पण मी पहिले जायला पाहिजे. कुठं तुम्ही कुठं आशू मदत करेल. घेऊन नाही त्यांना डायरेक्ट. मला घेऊन देणारा बोललाय तो आधी. मोबाईल येतो मी डिलीट मारू शकतो. कैसा लगा मेरा मजाक? तोबा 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 थारा मूड खराब कर दिया. I ain't the first with the curse, with the thirst that I wanna be better, not
worse, man, it hurts. I'm on this earth with my words, and I put them all together, insert, cause I wanna have worth. Working hella hard till they put me in the dirt. Gonna go far, man, listen to my words. Gonna be a star, man, life's like a blur. When you're working this hard, yeah, you get what you deserve. Yeah, I ain't taking a backseat, I'm passing anybody else who is rapping. I'm nasty, ain't nobody able to catch me. I got your girl and she laughing and dancing, hanging on my butt, she asking to crash. घरी गेलो घाम पडेल आमचा माझ्यावर पडेल चंद्रदावर पडेल. हाय, आई एम वीरू फ्रॉम प्राइम कंप्यूटर। आज हम पीसी बिल्ड करने जा रहे हैं असू भाई का। उन्होंने चॉइस किया है प्रोसेसर अपना AMD Ryzen 5600X, जो कि सील पैक प्रोसेसर है प्रॉपर। और उनका मदरबोर्ड चॉइस किया उन्होंने, वो है Asus टफ गेमिंग B550 प्लस। ये वाला मदरबोर्ड है, ये भी आप देख सकते हो, प्रॉपर सील पैक है। और इनका रैम है 8GB 3200 मेगाहर्ट्ज का है, XPG ADATA D30। और उसके बाद इन्होंने चॉइस किया है अपना SSD 512GB SSD NVMe है, वो है XPG का, जो कि सील पैक है, आप देख सकते हो। और उसके बाद इनका पावर सप्लाई है PK650 डीपकूल का 80+ ब्रॉन्ज एडिशन। और उसके बाद इन्होंने ग्राफिक कार्ड चॉइस किया है Asus का, जो कि है डुअल फैन 3060, आप देख सकते हो, ये भी प्रोडक्ट सील पैक है। और उसके बाद इन्होंने LED चॉइस किया है सैमसंग कर्व 27 इंच 75 हर्ट्ज का है। और कैबिनेट गैलेक्स का रेवोल्यूशन 05 ब्लैक कलर का कैबिनेट है। फ्रंट साइड 3 RGB फैन है। और किसी भी पर्सन या कस्टमर को चाहिए रहेगा तो आप प्राइम कंप्यूटर में आ सकते हैं, आपको प्रॉपर जेन्युइन प्रोडक्ट मिलेगा। और आप रेफरेंस के भाई यदि कस्टमर को भी पूछना चाहिए तो असू भाई को भी पूछ सकते हो कि उनको प्रॉपर जेन्युइन प्रोडक्ट मिला है लेमिंगटन रोड पे। मार्केट में होने वाले स्कैम से भी आप बच सकते हो, बेफिक्र रह के कभी भी प्राइम कंप्यूटर में आके आप जेन्युइन पार्ट खरीद सकते हो। फायनली आज आम्ही घेतलेला आहे पीसी, तर आम्ही आलो होतो लॅमेंटर रोडला प्राइम कम्प्युटर्स मध्ये वीरूभाईच्या शॉप मध्ये आलो होतो। तर आम्ही पीसी बिल्ड केलाय, फुल गेमिंग पीसी आहे हा। तर हा वीरूभाई तुम्ही बघू शकता, यांनी मला बजेट मध्ये लाख रुपयामध्ये चांगला पीसी बिल्ड केलेला आहे आणि पूर्ण प्रॉपर हा गेमिंग पीसी आहे। सगळे पार्ट ओरिजिनल आणि सील पॅक भेटलेला आहे, कुठलाही फ्रॉड प्रकार इथे झालेला नाहीये। तुम्ही पण येऊ शकता लॅमेंटर रोडला आणि वीरूभाई यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता। चलो थैंक यू असू भाई, आप आए और ऐसे कस्टमरों को भेजते रहना। चलो वेलकम। आम्ही यांची लिंक बायो मध्ये देऊ, Wait a minute. तुम्ही पण येऊ शकता। I ain't the first with the curse, with the thirst that I wanna be better, not worse, man, it hurts. I'm on this earth. बाय बाय। अभी आप देखो हमें खूपच जड आहे, आता आत घेणार आहे, मी नाही घेणार, तू घेणार। आता आम्ही घरी चाललोय, आम्ही लय खुशी कोणाची इच्छा नाही आता ब्लॉग बनवायची। किती वाजले रे? आता वाजले त्या मोबाईल मध्ये बघ, किती वाजले रे? 8:30 का? हे बघा, हे असं बसलंय वांदर इकडे। याला बघा कसं केलं आपण इथून चालतो, ही अशी आमची जायची कंडीशन। और ऐसा अंत होता है हमारे ब्लॉग का। जाने मन हसीना दिल निसार हो गया, शिकार खुद यहाँ शिकार हो गया। अरे फ्रॉड झाला हे, खरंच त्यांनी गॅरंटी दिली का नाही रे? रुको जरा सबर करो। आज एक्सपिरियन्स ड्रायव्हर इथे आपल्या जोडीला। Few inches later. गाईज आम्ही रोड चुकलो होतो। आम्ही आलोय प्राइम, हे बघू शकता।
हा, तुम्ही बघू तुम्ही शकता. बघू शकता तुम्ही बघू इकडे. शकता. हा, बघू शकता. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता. तुम्ही येऊ शकता. मॉनिटर आल्यावर आम्ही कन्फर्म करू अपलोड एकीकडे होईल. बोलतोय दुसरा. आपण प्राईम कॅम्प कुठून इथं आलो. भाई मजा आया Too many thoughts on my और mind. मैं ये जो मजा है So I just keep writing. हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going again, I've been going in, I'm fed up with so many things. I gotta just let it all out, I'm talking about the shit they've been talking about. Telling me I should do this, telling me I should do that. Telling me अगस्त्य आइसक्रीम प्यार से जुड़ाए हमें प्रीत का दामन सात पैरों से बना जन्मों का ये बंधन प्यार से जुड़ाए हमें प्रीत का दामन है नई रस्में धड़कन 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 धड़ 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 धड़कन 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 धड़ धड़ धड़कन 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 गम गम मुश्किल मुश्किल का जुआना लगता है मुश्किल अश्कों का जुआना लगता है दीवान का तो दिल दीवाना लगता है रोने का मेरा दीवाना लगता है पल पल हर रात गाना लगता है रोने का तेरा दीवाना लगता है रोने का तेरा दीवाना